अंडा करीला गावरान चव द्यायची असेल ना, तर मसाले पाट्यावरच वाटले गेले पाहिजे. आज आपण विदर्भातील खास पारंपरिक पद्धतीने गावरान अंडा करी बनवतो आहे. चवीला खूप भारी लागते ही अंडा करी. बनवण्याची पद्धती खूप सोपी आहे. सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे मोठी कढई घेतलेली आहे. यामध्ये अर्धी कढई भरून पाणी घातलेलं आहे, कारण इथे मी 12 अंड्यांची अंडा करी बनवते आहे. अंडी उकळायला आपल्याला 20 मिनिट लागतील. त्या अंदाजानुसार पाणी घालायचं. सध्या मी गॅस सुरू केलेला नाही आहे. यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं, म्हणजे अंड्याची साल जी आहे ना, ती सहज सुटून येतात. आता गॅस सुरू करायचा आणि अंडी मध्यम आचेवर 20 ते 25 मिनिटासाठी तरी उकडून घ्यायची. तोवर आपण मसाला तयार करूया. तर इथे मी मोठी कढई घेतलेली आहे. यामध्ये 1 चमचा तेल गरम करायचं आणि जवळपास मी 2 कप किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. 2 कपला थोडं कमी होतं. तुम्ही सुकं खोबरं 2 कपसुद्धा घेऊ शकता. पण इथे एक टीप लक्षात ठेवायची, की सुकं खोबरं घेत असताना पूर्णपणे कोरडं असलेलं सुकं खोबरं घ्यायचं. खोबरं थोडं जरी ओलसर असेल ना, तर अंडा करीची चव बिघडते. वाटत असताना या खोबऱ्यामधून तेल निघायला हवं आणि ते फक्त कोरड्या खोबऱ्यामधूनच निघतं. खोबरं ओलसर असेल तर तेल निघत नाही आणि मग अंडा करीची चव बिघडते. तर इथे मी सुकं खोबरं मस्त लालसर तांबूस रंग येईपर्यंत भाजलेलं आहे. अगदी मंद आचेवर भाजायचं. त्याच पद्धतीने खसखससुद्धा भाजलेलं आहे. खसखस मी एक मोठा चमचा घेतलेलं होतं. अगदी मंद आचेवर भाजायचं. खसखस भाजण्यासाठी तेल घालण्याची गरज नाही. कोरडं भाजलं तरीही चालणार आहे. खसखस भाजून झालेला आहे. आता इथे काही मसाले आपण भाजणार आहोत. तर मी सर्वात आधी इथे दालचिनी म्हणजे कलमी घेतलेली आहे. छोटे तुकडे होते म्हणून 10 ते 15 घेतलेले आहे. 5 ते 7 लवंग घ्यायच्या आणि 5 ते 6 वेलची घेतलेली आहे. 10 ते 12 मिरे आणि 1 मोठा चमचा धने घ्यायचे. सोबतच 2 ते 3 सुकलेल्या लाल मिरच्या अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचं. तर मसाले भाजून झालेले आहे. तर हा जो खडा मसाला आपण भाजून घेतलेला आहे किंवा बाकी काही खोबऱ्याचं वाटण आहे, कांद्याचं वाटण आहे, हे सर्व वाटण तुम्ही फक्त अंडा करीसाठीच म्हणून नाही, तर नॉन-व्हेजसाठी सुद्धा वापरू शकता. फक्त तुम्हाला अंड्याच्या ऐवजी चिकन किंवा मटणचा वापर करायचा आहे. असंच वाटण विदर्भामध्ये चिकन करी आणि मटण करी बनवण्यासाठी सुद्धा वापरल्या जाते. इथे मी 2 मध्यम आकारचे कांदे उभे आणि पातळ चिरून घेतलेले होते. तेल घालून लालसर तांबूस रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आणि जो खडा मसाला होता तो मिक्सरला मी वाटून घेतलेला आहे. अंडी उकडून झालेली आहे. आता हे वाटण आपण पाट्यावर करून घेऊया. सर्वात आधी वाटण करण्यासाठी आपल्याला खसखस वाटायचं आहे. तर खसखस जे आहे ना, ते वेगळंच वाटायचं. कमी जरी असलं तरी वेगळंच वाटायचं. खोबऱ्यासोबत वाटायचं नाही. त्यामुळे जे खसखस आहे ना, व्यवस्थित वाटल्या जाते. दाणे-दाणे तसेच शिल्लक राहतात. म्हणून खसखस सुरुवातीला वाटून घ्यायचं आणि यानंतर खोबरं वाटायचं आहे. तर ज्या मसाल्यामध्ये तेल असतं ना, ते सुरुवातीला वाटून घ्यायचं. जसं खसखस आपण कोरडं असतं त्यामुळे सुरुवातीला वाटून घेतलेलं आहे. यानंतर आपण खोबरं वाटलेलं आहे. आता पाटा जो आहे ना, तो ओलसर झालेला आहे. यावर आपल्याला आता जिरे घालायचं आहे. यानंतर आपण आलं घालतो आहे. 2 ते 3 इंच आलं घालायचं. ही अंडा करी विदर्भीय पारंपरिक पद्धतीने बनते आहे. त्यामुळे यामध्ये लसूण आणि आलं जास्त घातलं जातं, झणझणीत चव देण्यासाठी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. लसूणसुद्धा मी जवळपास 2 गाठी घेतलेला होता आणि कोथिंबीर मुठभर घ्यायची. कोथिंबीरसुद्धा लसूण आल्यासोबतच वाटून घेणार आहोत. तर इथे लसूण, आलं आणि कोथिंबीर हे सुद्धा वाटून झालेलं आहे. तुमच्याकडे पाट्याची सोय नसेल, तर तुम्ही मिक्सरला सुद्धा हे मसाले वाटून घेऊ शकता. पण अगदी गावरान चव हवी असेल ना, तर पाट्यावरच हे वाटण करून बघा आणि यापासून अंडा करी किंवा चिकन मटण बनवून बघा. अतिशय भन्नाट लागते चवीला. तर आता सर्वात शेवटी कांदासुद्धा वाटून घेतलेला आहे. सर्व मसाले वाटून झाल्यानंतर पाट्यावर पाणी घालायचं. या पाण्यामध्ये सर्व मसाल्यांचा अर्क आहे, त्यामुळे फेकायचं नाही. हे पाणी आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. आता काही कोरडे मसाले घ्यायचे आहे. तर मी हे घरचं लाल तिखट वापरते आहे. तिखट आहे. तर मी जवळपास 3.5 चमचे हे तिखट घेतलेलं आहे. कारण विदर्भामध्ये जी अंडा करी बनवल्या जाते ना, ती थोडी तिखट असते आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. मी इथे थोडा चिकन मसाला घालते आहे चवीसाठी. नाही घातला तरीही चालणार आहे. तसाही आपण खडा मसाला घालतोच आहे. त्यामुळे हा मसाला घालणे ऑप्शनल आहे. तर आता यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि या कोरड्या मसाल्याची पेस्ट तयार करून घ्यायची. यामुळे मसाले जे आहे ना फोडणीत जळत नाही आणि भाजीला चवही छान येते, तवंगही खूप छान आहेत. तर आता अंड्याच्या आतमध्ये मसाल्याची चव यावी म्हणून आपण काय करणार आहोत, अंड्यांना अशा पद्धतीने चिरा करून घेणार आहोत किंवा तुम्ही काटेरी चमचानी अंडी टोचून सुद्धा घेऊ शकता. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं आणि यामध्ये सर्वात आधी आपल्याला वाटलेला कांदा घालायचा आहे.
गॅस मंद आचेवर ठेवायचा कारण सर्व मसाले आपण सुरुवातीलाच भाजून घेतलेले आहे. मसाले आपल्याला खूप जास्त वेळ परतायचे नाही आहे. 2 ते 3 मिनिटासाठी सर्व मसाले परतायचे. लसूण, आलं आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची. लसूण, आलं सुद्धा इथे जास्त परतायचं नाही आहे. या अंडा करीमध्ये लसूणची हलकीशी कच्ची चव जी आहे ना, ती खूप छान लागते. त्यामुळे लसूण, आलं सुद्धा जास्त परतायचं नाही. लगेच यामध्ये आपण वाटलेलं सुकं खोबरं घालणार आहोत आणि सोबतच खसखस वाटलेलं होतं ना, ते सुद्धा घातलेलं आहे. ते मी एकत्रित करून घेतलेलं होतं, ते घालते आहे. खोबरं आपण नीट भाजून घेतलेलं होतं. जास्त वेळ तेलामध्ये जर परतल्या गेलं, तर भाजीला कडवट चव येऊ शकते. म्हणून हलकंसं परतून घ्यायचं. आता लगेच यामध्ये तयार केलेली मसाल्याची पेस्ट घालायची आहे. तर अशा पद्धतीने पेस्ट जेव्हा आपण पाण्यामध्ये तयार करून घालतो ना, त्यामुळे मसाले जळत नाही आणि भाजीला चवही खूप छान येते. ही पेस्टसुद्धा आपण व्यवस्थित परतून घेऊया. मी गॅस मध्यम आचेवर केलेला आहे आणि 2 ते 3 मिनिटासाठी मध्यम आचेवर हे मसाले परतून घेऊया. लगेच सर्व मिसळून झाल्यानंतर गॅस मंद आचेवर करून द्यायचा. बघू शकता खोबरं घातल्यानंतर फेस यायला लागलेला आहे. असा फेस यायला हवा म्हणजे खोबरं जे आहे आणि सर्व मसाले नीट शिजले गेलेले आहे. तर यामध्ये आता आपण वाटलेला खडा मसाला घालतो आहे आणि सोबतच कोथिंबीर घातलेली आहे. आता मसाल्याची पेस्ट ज्या भांड्यामध्ये मी केलेली होती त्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. ते पाणीसुद्धा मी या ग्रेव्हीमध्ये घालते आहे आणि लक्षात ठेवायचं ग्रेव्ही बनवण्यासाठी कडकडीत गरम पाण्याचाच वापर करायचा. गार पाण्याचा वापर करायचा नाही. त्यामुळे तवंग खूप छान येतो. कुठलीही भाजी बनवो किंवा करी बनवत असाल तुम्ही, तरी गरम पाण्याचाच वापर करा. मसाले छान फुलल्या जातात आणि चव खूप छान येते भाजीला. तर आता सर्वात शेवटी कसुरी मेथी घालायची, अशी हातावर चोळून घालायची किंवा तुम्ही थोडं भाजून घेऊ शकता. पावडर करून नंतर घातली तरीही चालणार आहे. तर तवंग बघू शकता तुम्ही. इथे हे जे तेल तुम्हाला दिसतंय ना, हे आपण घातलेलं तेल नाही आहे. जे खोबऱ्याला तेल सुटलेलं होतं ना, त्या तेलामुळे इथे जास्त तवंग तुम्हाला दिसत आहे. विदर्भामध्ये जी अंडाकरी बनवल्या जाते ना, ती अगदी पातळ असते आणि वर भरपूर तेलाचा तवंग असतो. तर ती पारंपरिक पद्धती आहे. तुम्हाला तेल कमी प्रमाणात हवं असेल, तर तुम्ही खोबऱ्याचंही प्रमाण कमी करू शकता आणि जे आपण करी बनवण्यासाठी तेल वापरलेलं आहे, त्याचंही प्रमाण कमी ठेवू शकता. पण मला इथे तुम्हाला एक पारंपरिक पद्धती दाखवायची होती, म्हणून मी जास्त तेलाचा वापर केलेला आहे. तर सर्व अंडी मी या ग्रेव्हीमध्ये घातलेली आहे. ही अंडा करी आता इथे तयार आहे. पण तुम्हाला जर अजून छान चव हवी असेल, तर जवळपास 15 ते 20 मिनिट अगदी मंद आचेवर अंडा करी शिजवून घ्यायची. तर जसं तुम्ही इथे बघत आहात, ही अंडा करी मी मध्यम दाटसर ग्रेव्ही ठेवून बनवलेली आहे. पण विदर्भातील अंडा करीला पाणी भरपूर घातलं जातं, रस्सा अगदी पातळ असतो आणि वर भरपूर तेलाचा तवंग असतो. तुम्हाला जर तशी बनवायची असतील, तर यामध्ये अजूनही तुम्ही गरम पाणी घालू शकता. पण मी अगदी हॉटेल रेस्टॉरंटला बनवल्या जाते ना, तशा पद्धतीची बनवलेली आहे. ही अंडा करीसुद्धा चवीला खूप छान लागते. तर आता मी 15 ते 20 मिनिट झाकण ठेवून अगदी मंद आचेवर अंडा करी शिजवून घेतलेली आहे. त्यामुळे मसाल्यांची जी चव आहे ना, ती खूप छान येते. तर इथे गावरान अंडा करी तयार झालेली आहे. बघू शकता दिसायला काय मस्त दिसतंय. बघताच तोंडाला पाणी सुटलं ना. नुसतं बघू नका, करून सुद्धा बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेट होईल. तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.